नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे। शेतकरी मित्रांनो, सरकार आता शेतकऱ्याला वाहन खरेदी करता प्रोत्साहनपर अनुदान देणार आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी जे काही इलेक्ट्रिक ट्रॅक्टर असेल किंवा कटर असेल किंवा ट्रेलर असेल, या तीन महत्त्वपूर्ण बाबी करता सरकार आता शेतकऱ्याला प्रोत्साहन अनुदान देणार आहे खरेदीसाठी। यासाठीचा महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय आपण या ठिकाणी बघू शकता। 27 फेब्रुवारी 2025 ला याबाबतचा एक महत्त्वपूर्ण शासन काढण्यात आलेला आहे, ज्यामध्ये ई4 चाकी वाहन L122 अंतर्गत इलेक्ट्रिक 4 चाकी वाहन जे असेल, मालवाहू 4 चाकी वाहन ज्यामध्ये ट्रॅक्टर असेल, पॉवर ट्रेलर असेल आणि कटर असेल, या तीन बाबींचा समावेश केलेला आहे। आणि यासाठी शेतकऱ्याला आता सरकार प्रोत्साहनपर अनुदान देणार आहे। तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला जे काही प्रोत्साहनपर अनुदान हे इलेक्ट्रिक वाहनाकरता देणार आहे, त्याबाबतचं एक छोटंसं अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो। शेतकरी मित्रांनो, उपयुक्त अपडेट्ससह आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा। पुन्हा लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह। तोपर्यंत धन्यवाद।